नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो आज आपण पाहूया शारदा नाम नामसंकीर्तनाचा सहावा भाग त्यामध्ये एकूण एकशे आठ नावांपैकी सत्तावन्न ते बहात्तरपर्यंतची नावं आणि त्यांचा मराठी अर्थ चला तर मग ते ब्रह्म सनातनीमा सारदयेश्वरि सुभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनि मा सारदैश्वरि सुभगे मा विविधविभूतिविधारिणी मा ज्ञानालोकप्रदायिनी विश्व मा विश्वक्रीडा कौतुकिमा मा विश्वाधिष्ठितचिन्मयि मा मन्दस्मितस्मरहारिणी मा भक्तानुग्रहकारिणी मा योगभोगवरदायिनी मा शान्तिसुधानिर् स्यन्दिनी मा त्वं मे ब्रह्म सनातनि मा सारदैश्वभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनी मा हे देवी माता तनादि ब्रह्म आहेस हृदय मन्त्रमुग्ध करणारी दैवी आई शारदा तू माज सनातन ब्रह्म आहेस अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असलेली ती तू आहेस प्रकाश देणारी तूच आहेस जगाच्या आहेस तू विश्वाच स्थान करणारी परम शक्ती आहेस मंद हास्यानं मोहित करून भगवान शंकरांचं हृदय चोरणारी तूच आहेस भक्तांना आशीर्वाद देणारी तूच आहेस आध्यात्मिक प्रवृत्तीचं आणि उपभोगाचं वरदान देणारी तूच आहेस जिच्याकडून शांततेचं अमृत सदैव वाहतं ती तूच आहेस त्वं मे ब्रह्म सनातनी मा सारदैश्वरी सुभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनी मा भ्रान्तिरोगविषहारिणि मा कान्तियोगसुख दायिनी वीर मा वीरनरेन्द्रप्रहर्षिणि मा समाधिचिरचिति दायिनी मा वीर्यबलाभयकारिणी मा तापत्रयभय हारिणी सुवासि मा सुवासिनी मा प्रसन्नवरदे भैरवी मा त्वं मे ब्रह्म सनातनी मा सारदैश्वरी सुभगे मा ब्रह्म सनातनी तू भ्रमाचा विषारी रोग बरा करतेस तू आध्यात्मिक शक्तीचं तेज वैभव आणि आनंद देणारी आहेस तू वीर नरेंद्र म्हणजेच विवेकानंद यांना मोहित केलंस तू चिरस्थायी समज आणि गहन ध्यान मनाची स्थिरता देणारी आहेस तू वीरता सामर्थ्य आणि निर्भयतेची स्रोत आहेस तू तीन प्रकारची दुःख म्हणजेच दैहिक दैविक किंवा नैसर्गिक आणि भौतिक म्हणजे सांसारिक दुःख आणि भय हरण करणारी आहेस तू जीवात्म्यांमध्ये सर्वोच्च आहेस आणि अस्तित्वात असलेल्या सर्व गोष्टींमध्ये वास करणारी आहेस तू परोपकारी आणि वरदान देणारी दुर्गा देवीच्या अष्टरूपांपैकी एक रूप भैरवी आहेस ं मे ब्रह्म सनातनि मा सारदयश्वरि सुभगे मा त्वं मे ब्रह्म सनातनि मौ सारदयश्वरि सुभगे मा And hey.